जेव्हा मुलगी सायकल शिकते. ए तेजू दिदे, ऐक ना, मला सायकल शिकायची, तू शिकवशील? हो शिकवते की. हां बघ, असा पाय टाकायचा. हां अगं ये दिदे, हत्तीच्या पिल्ला गं, तुझं वजन सायकलवर पडल्यावर सायकल मोडणार नाही ना. आता सायकल मधनं करकर कर आवाज यायला लागलाय. राहू दे बाबा, मग मी नाही शिकवत तुला. अगं रागू नको, माझी नाही सायकल, मी दुसऱ्याची मागून आणले म्हणून म्हणलं. बर बर, हे बघ असं पॅन्डल मारायचं बॅलन्स करत करत. जमेल असं? हा जमेल ना. हा मी चालव. हा हा, पण तू मागणं धर बर का सायकल. हो धरते. हा चालू धर नीट. चालव मी चाल असं ना. हा तसं जेव्हा मुलं सायकल शिकतात. विश्ले भावा काय रे बे, अरशे हजारच्या पोराची सायकल मागून आणल्या, मला सायकल शिकवी की जरा. अरे त्यात काय अवघड आहे, एकदम सोपं असते बघ. असं पासाय सायकल येऊ. हा हे असं फाडलं का नाही? हा असं फाडलं मारा जास्त. हा ओके ओके. हा अरे अरे शिकव की. अरे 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 थांब की. अरे मिसली असं काय गं, तुला शिकव म्हटलं सायकल. आता येत नाही मी, आता येत नाही. थांब की तुझ्या. अरे अरे थांब की सकाळी की. आता रे तुला मला सायकल शिकवाय सांगितलं, तू पाहायला लागलायशी. अरे बाबा लय दिवस सायकल चालली होती, भारी वाटते सायकल चालू. उतार खाली आणि मला शिकव. बर बर बस. हा पण सपोर्ट द्यायचा बरं का, मागणं मागणं धरायचं. हाय हाय मी आहे. हा चालते ओके. धर बाबा. हा धरलाय चालाय. चल धर. हा धरलाय चल. धर समान. हा धरलाय. हा हॅलो बोल की जान. समान धर विश्ल्या, धरलेच नव का? अरे धरलंच का बाबा? अरे विश्ल्या धर की सुक्का. अरे आईच्या गावात धर की ना, कार येत सायकल मला. अरे कपडे सोड की. अरे येत मला सायकल. अरे आईच्या काय जे उतर उतर खाली. अरे उतर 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 खाली. अरे उतर की सायकल येत नाही मला. अरे उतर की फिरत्या. आईच्या गावात उगं सायकल शिकाय दादा केला असेल, अवघड झालंय. आता थांबवायची म्हातारा. अरे तुला काय गावात मी दिसतोय. जेव्हा पोलीस मुलींची गाडी अडवतात. कुठं निघाय चोबल शीट? हा साहेब चोबल शीट कुठं? डबल शीट आहे. डबल शीट आहे वी. एक दोन तीन चार. साहेब काय पण काय बोलताय, डबल शीट आहे की? लायसन्स काढा तुम्ही, काय सांगू नका. साहेब लायसन्स घरी विसरले, पुढच्या वेळी आणते की आठवणीनं? हा मग गाडी इथं ठेवून जाऊ आणि पुढच्या वेळी आठवणीनं घेऊन जाऊ. साहेब सोडा की हो. गप, हजारची पावती फाड. प्लीज नाव साहेब, पुढच्या वेळी देते की? काय देते? लायसन्स देते म्हणलं, लगेच काय देते. शिट मला वाटलं हजार रुपयाची पावती फाडा. गप प्लीज नाव साहेब. बरं ठीक आहे, पाचशेची पावती फाडा. साहेब प्लीज नाव. 2000ची पावती फाडा. हे गप्पू मी बोलते ना साहेब, तुम्ही माझ्याकडून पावती फाडणार होय? बरं 200 रुपयाची पावती फाडा. तुम्ही खरंच माझ्याकडून पावती फाडणार होय? बरं राहू दे पावती जा तू. थँक्यू. ए थांब थांब, तुझं लगीन झालंय काय? नाही झालं. बरं तुझा फोन नंबर मिळेल का? हो मिळेल की, पण त्यासाठी 500 रुपये द्यावे लागतील. काय ठीक आहे, 500 रुपये. तुझा नंबर सेव्ह कर. कुठं गेला मोबाईल? सापडते का? बघ आयफोन आहे, ह्याच्यात नंबर सेव्ह कर. नाही नाही जातो आम्ही साहेब. बर बर. नंबर मिळाला. आईला पण त्या पुरगीचं गाव विचारायचं राहिलं, फोन लावून विचारतो. संपर्क साधू इच्छित आहात तो नंबर सध्या बंद आहे आणि त्या पुरगीनं तुम्हाला सप्पे चुना लावलेला आहे सकाळीच्या. जेव्हा पोलीस मुलांची गाडी अडवतात.
आईच्या गावात पोलीस. हे थांब. म्हण्या बरं झालं त्याच्या आईला पळून आलो, नाहीतर त्या पोलिसांना आपली आता चड्डी फाडली असती, आपलं पावती फाडली असती. होय काय साहेब, चुकलो माझं चुकलं. लायसन काढ. हा लायसन ते आणि काय असते, घरात सरलंय. हजारची पावती फाड गप. साहेब मी कोण आहे माहिती का तुम्हाला? कोण आहेस तू? माझ्या लय ओळखी आहे त्या. एक फोन लावला का नाही? वरती कुर्तड जाय की तुम्हारी, आपलं वरती उतर जाय की तुम्हारी, पाया पडत गाडी सुटची माझी. लाव काय फोन. चल लाव फोन. थांबा लावतो. दावतोच आता. हॅलो सरपंच साहेब, अहो मी वैभव बोलतोय. इथं मला पोलिसांनी अडवलंय, हजार रुपयाची पावती फाडणार म्हणते ती. त्यांच्यावर फोन देतो, जरा ढोस द्या तुम्ही. अरे सकाळच्या हजार रुपये म्हणते तर गप आणि देऊन टाक की. माझ्याकडे काल 10,000 रुपयाची पावती फाडली आणि चोपलाय मला अजून दुखाय लागले. देऊन टाक गप आणि. हा बर बर सरपंच साहेब, कुठं मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मिटिंग मध्ये बिझी आहे काय? हा बर बर चालतंय चालतंय. हा बर बर ठीक आहे ठीक आहे. ओके ओके. हा एक मिनिट, दुसरा ओळखीचा एक त्याला फोन लावतो. लाव लाव वरती उतर जाय की तुम्हारी. एक मिनिट. हॅलो डेप्युटी साहेब, अहो मला इथं पोलिसांनी अडवले, 1,000 रुपयाची पावती फाडणार म्हणते ती. अरे ठेव फोन, मी दारू प्यायला बसली आणि मी डेप्युटी आहे, पंतप्रधान नाही, माझा फोन दिल्यावर सोडायला ठेव. हा बर बर, पंतप्रधानच्या बरोबर मिटिंग लावी तुम्ही. बर बर ओके ओके साहेब साहेब. ओके ओके ओके. हा ओके एक मिनिट, मिटिंग मध्ये पंतप्रधानांच्या बरोबर. दुसऱ्याला फोन लावतो. हॅलो परशा भावा, आरती तुझ्या आत्तीच्या पुरगीच्या नंदेच्या जावयाचा नातू पोलीस होता, त्याचा नंबर पाठवतो जरा व्हॉट्सअपला. हा व्हॉट्सअपला पाठवतो तुला. बर बर पाठव पाठव. पोलिसांनी अडवले मला, त्यासनी फोन करतो म्हणजे सुटतील. आला आला. ए पोलीस, IPS अधिकाऱ्याचा नंबर आहे माझ्याकडे, माझ्या ओळखीचा आहे तो, जोडीदार आहे माझा, त्याला फोन लावतो. 2 मिनिटात गाडी सुटतीस बघ माझी. लाव फोन. हॅलो. हॅलो नमस्कार साहेब, इथं मला एका फालतू पोलिसांना अडवलं आणि पैसे मागतोय. त्याला फोन देतो, जरा ढोस द्या, माझा वोट किती आहे सांगा जरा. दे दे फोन. हॅलो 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 हॅलो. काहीच्या ज्या प्रश्नाकडे तू नंबर घेतलास का नाही, तो माझाच पाहुणं आहे. तुम्हालाच लागलाय फोन. सॉरी साहेब. गप आणि 500 पावती फाडून मग गाडी चावी घेऊन जा. साहेब पाया पडतो तुमच्या चावी त्या गाडीची मला. पोलीस स्टेशनला याचा पावती फाडायची, चावी घेऊन जायचं. काय पाया पडणार का साहेब? पाया नाही पडत. बर बर. अरे चावी नेली गाडीची. अरे नेऊन दे की भावा, माझ्याकडे का नाही डबल चावी. चल भावा. अय साहेब अय साहेब अय साहेब. डंग नक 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 डंग नक नक नक. जेव्हा मुलगी आई सोबत कपडे खरेदी करायला जाते. दादा एकदम ब्रँडेड आणि भारीतले ड्रेस दाखवा. हो एकदम भारीले दाखवा, माझी पोरगी ऐश्वर्याला एकदम दिसली पाहिजे. मावशी तुम्ही टेन्शनच घेऊ नका, असले भारी ड्रेस दाखवतो की पोरगीने ड्रेस घातले की एकदम जॉनी लीवरच दिसला बघा. जेनी लिया दिसलो. हो बघा कितीच आहे हा? फक्त 2,000 रुपये. शी बाई एवढा स्वस्त, जरा ब्रँडेड दाखवा की. हा घ्या 5,000 रुपये. कसला कलर आहे जरा दुसरा दाखवा की. हा बघा 10,000 रुपये. नाही बाई मला हा पण आवडला, बघा दुसरा दाखवा की जरा महागातला. अजून 15,000 रुपये. नाही हा पण आवडला. कसला कलर आहे जरा चांगला दाखवा की, असं महाग महाग दाखवा जरा ब्रँडेड एकदम. हा बघा 20,000 रुपये. आई हा नाही चांगला का ना, सांगते जरा भारीत दाखवायला. अजून भारीतला दाखवा. एक तासानंतर. हा घ्या 70,000 रुपये. काय तुमच्या दुकानात चांगले ड्रेसच नाही, जरा चांगला दाखवा की अजून ब्रँडेड. तुमचं तुम्ही उठून बघून घ्या, मी लय दमलो. पडते का पसंत ड्रेस? नाही अजून, थांबा जरा मला बघू द्या अजून जरा. ओ दुकानदार उठा, हे बघा पसंत पडलंय. ग
काय 90,000 चा ड्रेस पसंत पडलाय? हे बघ हा पसंत पडलाय. अयो तर 50 रुपयाचा गाऊन आहे. हा तोच द्या पॅक करून. तुमच्या तर आता माझं 5 तास घालून 50 रुपयाचा गाऊन घेऊन जात आहे. जेव्हा मुलगा आई सोबत कपडे खरेदी करायला जातो. ओय दुकानदार, एकदम ब्रँडेड आणि भारीतले कपडे दाखव. माकडा दुकानदार, 70 वाला शर्ट आणि 40 वाली पॅन्ट दाखवा. नको मला कपडे 70 वाला शर्ट आणि 40 वाली पॅन्ट, जातो मी करला. बाळा जर असं तू बाजूला ये. हा इकडच्या सेक्शन मध्ये बघूया काय. आयो ही घेऊया, ही घेऊया बघ. शर्ट आणि 40 वाली पॅन्ट घ्यायची. बरोबर, चालते चालते. दुकानदार, हा दुकानदार, 40 वाला शर्ट आणि 70 वाली पॅन्ट काय ती दे बाबा. बरोबर, स्लिम फिट देऊ काय? हा स्लिम फिट दे. स्लिम फिट, स्लिम फिट म्हणजे काय असते? स्लिम फिट म्हणजे एकदम अंगा बरोबर कपडे असली फिट अशी. गप्पा दुकानदार, वाढत्या अंगाला ढगळे कपडे द्या. आता वाढायचं वय संपलं माझं, खरकीगत वाढायचं वय चालू झालं. तू दुकानदार द्या कुठला पण एक ढगळा ड्रेस. नमस्कार बाबूशेठ. नमस्कार नमस्कार. आया तुझ्यामुळे माझा पचका होती बघ. तुझ्यामुळे पचका होती बघ. जेव्हा मुलगीची चूक असते तेव्हा वडील काय करतात? भैया मला दे की पापडी. जात का रे पापडे मागत्या? मला काल गुलाबजाम दिलंस का? लवकर दे नाहीतर लय वाईट हाल करी. नाही देणार. माझी पापडी घेतलीस? थांब तुला धावतोस, पप्पाचं नाव सांगतो. पप्पा काय झालं पोरा? पप्पा इकडे या, हिनं माझ्या पापड्या खाल्ल्या बघा. काय सकाळच्या वैब्या दिवसभर करत असते खावती वाईट पुरगीला खाल मग. जेव्हा मुलाची चूक असते तेव्हा वडील काय करतात? ए दे मला मोबाईल, मी गेम खेळणार आहे. मी नाही देणार, मी गेम खेळते. माझा मोबाईल घेतलास तू? थांब तुझा पप्पाला नाव सांगते. पप्पा वडील माझा मोबाईल घेतला. काय झालं बा? जेव्हा मुलगीचा 12वीचा निकाल लागतो. अगं काय झालं, काय रडतेस? आज माझा 12वीचा निकाल लागला. मग नापास झालीस का काय? नाही. मग किती टक्के मार्क पडले तुला? मला 99% मार्क पडले, पण माझा 1 मार्क गेला. मी किती चांगला अभ्यास केलेला. अरे देवा, अवघड झालं मग आता. गेला ओ माझा 1 मार्क गेला. किती चांगला अभ्यास केला तरी 1 मार्क गेला. नको रडू. जेव्हा मुलाचा 12वीचा निकाल लागतो. अरे बाबा हार घातलाय, काय झालंय नक्की? बाबा आज 12वीचा निकाल लागलाय. निकाल ठीक आहे, जिल्ह्यात पहिला नंबर. नाही मग 12वीत 1 विषय सुटलाय, बाकी सगळं गेलं. बाबा 12वीत 12 बसून 1 विषय सुटल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. जेव्हा मुली चोरी करायला जातात. तेजू ते फक्त म्हाताऱ्याच्या खिशातनं 100ची नोट बाहेर आली. मग काय करूया म्हणतेस? चल त्याला गणवून ना ती 100ची नोट चोरून आणूया. काय आजोबा निवांत बसलाय? मग काय या वयात उलट्या उड्या मारू म्हणतीस? नाही उड्या नका मारू. मग काय हातावर चालून दाखवू? हातावर पण नका चालू, असं मोकळ्या वातावरणात जायचं फिरायला. पोरी ह्या वयात गुडग घायला आल्यात, बाहेर कुठं फिरत नाही. आजोबा ते बघा माग कोण आले. कुठं माग बघा येत नाही, माणूस फिरत नाही माझी. आजोबा ते बघा विमान आले वर. कुठं आहे विमान? कुठं आहे विमान? जेव्हा मुलं चोरी करायला जातात.
भावा ती बघ म्हातार झोपलंय. मग काय करूया, त्याला उठून आंघोळ घालूया. त्या आंघोळ घालायची नाही. ती बघ त्याच्याकडला 100 रुपये नोट पडल्या. वय केलं का भावा? मग एक काम करूया, हळूच जाऊया आणि ती 100 रुपयाची नोट चोरून आणूया. भावा ती म्हातारला खडूस आहे, उठलं म्हणजे पडस्तोर मारल. होय काय, माझ्याकडे काय आयडिया आहे. काय? चल सांगतो. चल भावा, ह्यो बघ दुरीचा गळ, गळ टाकतो आणि 100 रुपयाची नोट ओढून घेतो. टाक टाक भावा, त्याला बिन दिसता टाक, भीतीच्या मागणं टाक. बरोबर चालते भावा, धर्माला. भावा लय जड लागते या. आईला नोट आली का त्याच्या खिशातला बंडल आला पैशाचा. 50 मला पाहिजे बरं का त्यातलं. बरोबर देत येत. आईला लय मोठा बंडल आहे, घस झालाय. अरे भुरट्या तिची इजार काढलीस. सॉरी सॉरी भावा, सौचा टाक ग. बरोबर टाकतो टाकतो इधर. असू द्या भावा, हलकं लागतंय बघ. आल्या 100ची नोट. आल्या बघ, आल्या बघ. अरे बुरट्या म्हातारीची अंडरपॅन्ट काढलीस. तुमच्या आईला तुमच्या अंडरपॅन्ट काढतोय. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे. नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा. व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.